ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. सभापती म्हणून प्रोटोकॉल पाळावा. गेल्या वेळी मी इथे आली, इथे जेव्हा प्रेस होती, तर काय झालं, मी आली म्हणून मला लेट झालं, मी माटोवर नाही होते आणि मी आली खाली बसली. तो माझा म्हणजे माझा ते इन्सल्ट झाला, तेव्हा काय मी बोलली नाही. पण आता तो हा प्रोटोकॉल तुमच्या बाजूला प्रॉपर सभापती पाहिजे. साईडने नाही सांगून हे नाही, पुढच्या वेळी तुम्ही पण बसणार, विषय नाही, आम्ही बाजूला नाही. तुम्ही मॅडम सभापतींना घेऊन गेलात तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. हो, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आणि तुम्हाला ह्याच्यासाठी सांगते, तुम्ही जर रिक्वेस्ट केली असती ना, एका सेकंडमध्ये खुर्ची मिळाली. या ना, या सभापती पण नाच घेऊन बसायचं या असं आहे तर आम्ही जाऊ शकतो. आम्हाला काय एवढा आमचा एक सेकंड नाही एक सेकंड आमचा पण तुम्ही आमचा अपमान करताय. मी काय सांगते, त्या दिवशी माझा अपमान झालेला आहे ऑलरेडी. तुम्ही येऊन बसा ना. मॅडम मी तुमच्यासाठी आलेली. मॅडम नाही लोकांना विषय नाही विषय नाही. तो माझा किती एवढा झाले माहिती अपमान. तुम्ही बघा, वर बसलेले, मी खाली बसलेले. म्हणजे माझी इथे बोलली जायचं तर जायचं नाही तर जायचं तरी नाही. मी खाली बसले बघा, येऊन इथे उठून काय मी वरती बसले, तुम्ही सगळे बसलेले होते. ऑलरेडी मला लेट झालं, पण मी लेट येणं एक तर चुकीचं, किंवा येऊन तिथे बसणं हे माझं चुकीचं झालं. चर्चा झाली ना ती माझ्या बाबतीत. पण आमच्याकडे 1 वर्ष राहील हो, नंतर आम्ही काय साईडला बसू शकतो, काही इश्यू नाही. मी विरोधात तुमच्या अजिबात नाही, फक्त मी सांगते. कारण हे मग बाहेर इश्यू होतात, मला खूप बोलतात, लोक पण बोलतात, साईडला तुमच्या दुसरेच असतात, तुम्ही कसं हे आहे तर साईडलाच असतात. प्रोटोकॉल आहे. सुधीर चुकताय का? विषय किती आहे त्यांच्यापर्यंत जाऊ विषय पण नाही एका पण सगळे एकच आहे. नाही म्हणजे हे लाडकं बाळ, ते लाडकं बाळ नाही. माझ्यासाठी सगळे लाडके ठेवा. मी पाटणं काही इश्यू करत नाही, पाटणं बोलत मला ती सवय नाही की अशी ती बायकां ते बोलतात मागणं ही अशी ती तशी, असं मी कधीच बोलत. जे आहे ते स्ट्रेट फॉरवर्ड. मी जाते, तुम्ही त्यांना राग आला, प्रेस कॅन्सल केला बरोबर. मग त्यांना घेऊन बसा, मी जाते म्हणून सांगते त्यांना. तसं पण नाही, मला घ्यायचंच नाही, मी सांगताच नाही.